मी ज्या तीन कलाकारांच्या रचना सादर करणार आहेत छोट्याच आहेत. त्यात पहिले दोन शेर अमित वाघ, मग एक गझल प्रमोद खराडे आणि मग एक शेवटची गझल सुधीर मुळीक याची आहे. तर हे कलाकार मी का निवडले आणि माझा नेमका आजचा विषय काय आहे, तर या प्रश्नांची उत्तरं मी एका अमित वाघच्या शेरातून देण्याचा प्रयत्न करतो. अमित म्हणतो की गझलेमध्ये जरासे नाविन्य पाहिजे, गझलेमध्ये जरासे नाविन्य पाहिजे, नाविन्य आणण्याचे प्रावीण्य पाहिजे. तुम्हाला काहीतरी नवीन ऐकवावं, चांगल्या दर्जाचं ऐकवावं आणि त्यातून या कलाकारांची आणि मराठी गझल पद्धतीची प्रसिद्धी व्हावी, हा माझा महत्वाचा हेतू. आणि अमितचा दुसरा शेर असा की चर्चा तिचीच व्हावी दाही दिशांमध्ये, चर्चा तिचीच व्हावी दाही दिशांमध्ये, गझलेत प्रेयसीचे लावण्य पाहिजे. तर प्रेम हा असा विषय आहे जो साधारण वयोगट 15 ते 75 यामधल्या सर्वच व्यक्तींना आपल्या जवळचा वाटतो. तर पहिली प्रेमाची गझल प्रमोद खराडे याची. शेकडो वळतील नजरा त्या दिशेला, शेकडो वळतील नजरा त्या दिशेला, मी कसे कोण्या फुलाचे नाव घेऊ. ही जरा नाजूक आणि लाजऱ्या ढंगाची गझल आहे. गझल आहे की अद्याप सारे आठवे ते बोलणे माझे तुझे, अद्याप सारे आठवे ते बोलणे माझे तुझे, होकार दिसतो का कुठे हे शोधणे माझे तुझे. अद्याप सारे आठवे ते बोलणे माझे तुझे, होकार दिसतो का कुठे हे शोधणे माझे तुझे. ते भेटणे अन दूर होणे संपले नाही कधी, ते भेटणे अन दूर होणे संपले नाही कधी, ते नाईलाजाने दिशाहीन चालणे माझे तुझे. ते भेटणे अन दूर होणे संपले नाही कधी, ते नाईलाजाने दिशाहीन चालणे माझे तुझे. ती रात्र होती भोवती अन गात्र तरीही संयमी, ती रात्र होती भोवती अन गात्र तरीही संयमी, ते चांदण्याच्या सोबतीने जागणे माझे तुझे. नाही कधीही टाकली आपण चुकीची पावले, नाही कधीही टाकली आपण चुकीची पावले, टाळून साधा स्पर्शही ते बहरणे माझे तुझे. नाही कधीही टाकली आपण चुकीची पावले, टाळून साधा स्पर्शही ते बहरणे माझे तुझे. शेवटचा शेर या गझलेतला की साऱ्या उभ्या जन्मातल्या त्या मोजक्या काही खुणा, साऱ्या उभ्या जन्मातल्या त्या मोजक्या काही खुणा, आता स्मृतींच्या कोंदणातून वेचणे माझे तुझे, आता स्मृतींच्या कोंदणातून वेचणे माझे तुझे. अद्याप सारे आठवे ते बोलणे माझे तुझे, होकार दिसतो का कुठे हे शोधणे माझे तुझे. आता या पहिल्या प्रेमाच्या आठवणी कशा असतात हे सुधीर मुळीकच्या दोन शेरातून खूप छान व्यक्त होतं असं मला वाटतं. सुधीर म्हणतो की जसे जुन्या वहीतले गुलाब मोर पीस तू, जसे जुन्या वहीतले गुलाब मोर पीस तू, अजून शोधतो तुला अजूनही हवीस तू. जसे जुन्या वहीतले गुलाब मोर पीस तू, अजून शोधतो तुला अजूनही हवीस तू, मला अखेर एकदा पुन्हा तुला पाहायचे. वाटतं की नाही पहिल्या प्रेमाबद्दल. मला अखेर एकदा पुन्हा तुला पाहायचे, भले करू नको जवळ दुरून फक्त दिस तू, भले करू नको जवळ दुरून फक्त दिस तू, जसे जुन्या वहीतले गुलाब मोर पीस तू. आणि आता शेवटची गझल आहे तीही सुधीर मुळीकचीच आहे. ही जरा मिश्किल ढंगाची गझल आहे. सुधीर म्हणतो की सखे पापण्यांच्या कडा रेखताना, सखे पापण्यांच्या कडा रेखताना, किती आरशाने खुळेवायचे. सखे पापण्यांच्या कडा रेखताना, किती आरशाने खुळेवायचे, लळा लावला तू खुळ्या आरशाला, आता काजळाने कुठे जायचे.
सखे पापण्यांच्या कडा रेखताना किती आरशाने खुळे व्हायचे, लळा लावला तू खुळ्या आरशाला, आता काजळाने कुठे जायचे. आणि गझल आहे कधी म्हणालो. गुलाल झालो, गुलाल झालो, तुला गुलाबी कधी म्हणालो. गुलाल झालो, तुला गुलाबी कधी म्हणालो, बुडून गेलो, तुला सुनामी कधी म्हणालो. गुलाल झालो, तुला गुलाबी कधी म्हणालो, बुडून गेलो, तुला सुनामी कधी म्हणालो. तुझ्याच ओठी नशा मधाची पिऊन आलो, तुझ्याच ओठी नशा मधाची पिऊन आलो, तुला शराबी यदा नशिली कधी म्हणालो. तुझ्याच ओठी नशा मधाची पिऊन आलो, तुला शराबी यदा नशिली कधी म्हणालो. तुझेच देऊळ बांधले मी जरी मनाशी, तुझेच देऊळ बांधले मी जरी मनाशी, पूजेत होती तुझीच मूर्ती कधी म्हणालो. तुझेच देऊळ बांधले मी जरी मनाशी, पूजेत होती तुझीच मूर्ती कधी म्हणालो. आणि गुरु हा तुला आवडेल. उरात माझ्या तुझ्या फुलांचे खरे बगीचे, उरात माझ्या तुझ्या फुलांचे खरे बगीचे, सुवास झालो तुला सुगंधी कधी म्हणालो. उरात माझ्या तुझ्या फुलांचे खरे बगीचे, सुवास झालो तुला सुगंधी कधी म्हणालो. गळून गेल्या वनात मोहर फुलून आला, गळून गेल्या वनात मोहर फुलून आला, तरुण झालो तुला जवानी कधी म्हणालो. गळून गेल्या वनात मोहर फुलून आला, तरुण झालो तुला जवानी कधी म्हणालो. सणासुदीला दिव्यात माझ्या तुझ्याच वाती, सणासुदीला दिव्यात माझ्या तुझ्याच वाती, सणात साऱ्या तुला दिवाळी कधी म्हणालो. सणासुदीला दिव्यात माझ्या तुझ्याच वाती, सणात साऱ्या तुला दिवाळी कधी म्हणालो. तुरूप एक्के तुझेच पत्ते तुझाच राजा, तुरूप एक्के तुझेच पत्ते तुझाच राजा, गुलाम मी तू बदाम राणी कधी म्हणालो. तुरूप एक्के तुझेच पत्ते तुझाच राजा, गुलाम मी तू बदाम राणी कधी म्हणालो. आणि शेवटचा शेर आहे की तुला हवे ते जरी नसेना कधी म्हणालो. तुला हवे ते जरी नसेना कधी म्हणालो, कधीतरी ते म्हणेन नाही कधी म्हणालो. तुला हवे ते जरी नसेना कधी म्हणालो, कधीतरी ते म्हणेन नाही कधी म्हणालो. गुलाल झालो तुला गुलाबी कधी म्हणालो, बुडून गेलो तुला सुनामी कधी म्हणालो. धन्यवाद.